विश्व शांतीदूत श्री सद्गुरू पारोडेश्वर महाराज मठान 6 जानेराक सांजे 3 ते 6 वेळार कांपाल बांदोडकर खेळा मळार दाम्पत्य आशीर्वाद सुवाळो आनी युवा मार्गदर्शन कार्यावळीचें आयोजन केलां अशी माहिती सद्गुरू भाऊ महाराज हांच्यांनी दिल्या. डेस्क खातीर पणजेच्यान विलियम रॉड्रिगीस. ते सेक्रेटरी जनरल आसा. ही इज द सेक्रेटरी जनरल ऑफ वांगो and his name is ताज अहमद जी. खास ते हांगा आयल्यात आनी आमचे मठाधिपती परमपूज्य श्री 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 सद्गुरू भाऊ महाराज जी हे आज तुमचे मुखार आसात आनी हे पत्रकार परिशद कित्याक घेतलां, कित्याक लागून कशें कितें जातले प्रोग्राम वगैरे ते सांगतले. We came, all of us, in spite of our religion, tradition, or nationality, or race, we came from a family which we didn't choose. That family is the cradle which we grew in. And if that family is a good family, then most probable that this individual who grew in that family will be a good person. What is a good person? A good person is a person who lives for the sake of others. So the family is the school where we could learn how to relate to each other, to the parent, to the brothers and sisters, the husband and wife. And to the degree that we learn to live in that family for each other, we will go out to the community and extend that whatever we learn in our family out. So if we have good families, peaceful families, loving families, we will have loving, peaceful community, society, nation, and world. If we have a broken family, we'll have a broken community, society, nation, and world. ही पत्रकार परिषद घेण्याचं कारण म्हणजे 6 जानेवारीला बांदोडकर ग्राउंड कांपाल येथे दुपारी 3 ते 6 वाजेपर्यंत दाम्पत्य आशीर्वाद सोहळा आणि युवकांना मार्गदर्शन असा हा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यासाठी तुमच्या वतीने सगळ्या गोव्याला कळावं की बाबा, आमच्या गोव्याच्या सगळ्या लोकांना कळावं की बाबा हा कार्यक्रम होतो आहे आणि हा महत्वाचा कार्यक्रम आहे. कारण आजकालची कपल्स आहेत, त्या कपल्सांनी कसं राहिलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे आणि मुलावर संस्कार कसे केले पाहिजेत. मुलावर संस्कार करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण का आजची जी मुलं आहेत ते उद्याचं आमच्या भारताचं भविष्य आहे.